आता एक ब्रेकिंग बातमी त्या वाशिम मधील मानोरा तालुक्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला। या पावसाने काढणीला आलेल्या पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय। राज्याच्या विविध भागात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झालाय। यामध्ये आंबा आणि उन्हाळी मूग फळभाज्यांचं देखील खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय। विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली। नागपूर, अमरावती, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली। अक्षय मवाळे वर्ध्यातून आपले प्रतिनिधी अक्षय मवाळे हे या संदर्भात वर्ध्यातून आपल्याला माहिती देणार आहेत। जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस झाला, यामुळे खूप मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालं। अवकाळी पावसाने हजेरी लावल्यामुळे विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय। वादळी वाऱ्यासह पाऊस झाला। या अवकाळी पावसामुळे आंबा आणि उन्हाळी मूग फळभाज्यांचं देखील खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे। राज्याच्या विविध भागात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झालेला आहे। या पावसाने झोडपून काढले तालुक्यात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला आहे। वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झालाय। पावसाने काढणीला आलेल्या पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय। राज्याच्या विविध भागात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला। या पावसामुळे आंबा, उन्हाळी मूग फळभाज्यांचं देखील नुकसान झालं। विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली, यामुळे शेतकरी राजा हा पुन्हा एकदा संकटात आलेला आहे। विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस झाले। या अवकाळी पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालंय। काढणीला आलेला पीक, यामुळे पिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं। राज्याच्या विविध भागात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाले। या अवकाळी पावसामुळे उन्हाळी मूग आणि फळभाज्यांचं सोबतच आंब्याचंही खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं। त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा संकटात आले। या संदर्भात बोलण्यासाठी माझे सहकारी अक्षय मवाळे आणि पंकज गाडेकर आपल्यासोबत जोडले। मी पहिल्यांदा अक्षयकडे जाणार आहे। अक्षय, नेमकी अपडेट काय? अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय। नक्कीच, कारण वर्ध्यासाठी जर बघितलं तर हवामान विभागाने विदर्भातील वर्धा जिल्ह्याला जो आहे तो 4 दिवस ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला होता। आणि यानुसार आज वर्ध्यात दुपारपासून जो आहे तो विजांच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली होती। वर्ध्यातील जर देवळी, पुलगाव आणि आर्वे या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, तर देवळीमधील काही ग्रामीण भागामध्ये देखील गारपीट झाली आहे। त्यामुळे फळबागा असेल, आंबा असेल किंवा उन्हाळी जी पिकं असतात त्याचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे। आणि गेल्या वेळेस जो पाऊस झाला होता, या पावसामुळे देखील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं। बऱ्याच घरांवरती छत्रे देखील उडाली होती। त्यामुळे बऱ्याच ग्रामीण भागातील बऱ्याच लोकांचे जे आहे ते संसार देखील उघड्यावर आलेले होते। अशातच आता परत एकदा हा अवकाळी पावसामध्ये शेतकरी अडचणीत सापडलेला आहे। गेल्या पावसामध्ये जे नुकसान झालं, त्या नुकसानीच्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या त्या पंचनामे आहेत, ते पंचनामे देखील अद्याप झालेले नाही आहे। आणि ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले आहेत त्या शेतकऱ्यांना देखील अद्यापही नुकसान भरपाईची मदत सरकारने जाहीर केलेली होती, ती मदत देखील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली नाही आहे। मात्र आज जो पाऊस झाला यामुळे देखील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे। त्यामुळे शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा अवकाळीची जी समस्या आहे ती समस्या ओढवलेली आहे। तू आपल्यासोबत जोडलेलेच राहा। या संदर्भातले अपडेट आणखीन तुझ्याकडनं घ्यायचं आहेत। मात्र आपल्यासोबत वाशिममधून आपले प्रतिनिधी पंकज गाडेकर देखील आहेत। मी पंकजकडे जाणार आहे। पंकज, खरं तर या वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे काढणीला आलेल्या पिकांचंही नुकसान झालंय, त्यामुळे शेतकरी राजा पुन्हा एकदा संकटात सापडलाय। नक्कीच, कारण वाशिम जिल्ह्यातील जे मानोरा तालुका आहे, या मानोरा तालुक्यातील बहुतांश गावामध्ये आज दुपारपासूनच अवकाळी पावसाने आणि गारीने हजेरी लावली होती। त्यामुळे शेतातील जे काढणीला आलेलं पीक होतं, ज्यामध्ये बिजवाई कांदा असेल किंवा मग उन्हाळी भुईमूग, मूग असेल किंवा मग जो आंबा होता, फळबागा असतील, याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे। यापूर्वी सुद्धा वाशिम जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली होती। त्यावेळेस सुद्धा मोठ्या प्रमाणात जवळपास 600 हेक्टरच्या जवळजवळ नुकसान झालं होतं। त्याची पंचनामे झाले, मात्र अद्यापपर्यंत त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाहीये। आणि आज पुन्हा वाशिम जिल्ह्याला हे जे काही अवकाळी पावसाने झोडपलेलं आहे, त्यामुळे मोठ्या संकटात शेतकरी राजा सापडलेला आहे। करण, नक्कीच पंकज, खरं तर यामुळे शेतकरी हा पुन्हा एकदा संकटात सापडलेला आहे। मी पुन्हा एकदा अक्षयकडे जाणार आहे। अक्षय, ही जी अवकाळी पाऊस आणि गारपीट झालेली आहे, यामध्ये आंबा आणि मूग फळभाज्यांचं देखील नुकसान झाल्याची माहिती मिळते। याबाबतची नेमकी अधिकची काय माहिती आहे? नक्कीच, कारण आपण जर बघितलं तर हिंगणघाट आणि देवळी या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होतो आणि गारपीट सुद्धा या भागामध्ये होते। गेल्या जो पाऊस झाला होता त्यावेळेस देखील कारंजा असेल, कारंजामध्ये संत्र्याची जी झाडं होती ती अक्षरशः 40 झाडं
ही जमीनदोस्त झाली होती. त्या शेतकऱ्यांना देखील अद्यापही नुकसान भरपाईची जी मदत आहे ती मदत त्या शेतकऱ्यांना मिळालेली नाही आहे. देवळी तालुक्यामध्ये देवळी आणि आर्वी तालुक्यामध्ये देखील घरांवरील जी पत्रे असतात ते पत्रे उडाली होती. बऱ्याच ठिकाणी लोकांचे संसार जे आहे ते उघड्यावर आले होते, मात्र त्यांना देखील अद्यापही मदत मिळालेली नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी एक टाहो फोडला आहे की अवकाळी पावसामुळे जे आमचं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाची मदत आम्हाला मिळणार कधी आहे. कारण मुख्यमंत्र्यांचे जर बघितलं तर आपण मुख्यमंत्र्यांनी अद्यापही विदर्भामध्ये येऊन जे नुकसान झालं आहे त्या नुकसानीचे दौरे देखील केलेले नाही आहे आणि अशातच शेतकऱ्यांचा देखील एका चिंतेमध्ये जे आहे ती भर पडलेली आहे. कारण नक्कीच अक्षय, शेतकरी आधीच संकटात आहे आणि या अवकाळी पावसासह झालेल्या गारपिटीमुळे शेतकरी पुन्हा संकटात सापडले. मी पुन्हा एकदा वाशिममधून जे आपले प्रतिनिधी पंकज गाडेकर आहेत त्यांच्याकडे जाणार आहे. पंकज, खरं तर वाशिम जिल्ह्यातल्या मानोरा तालुक्यात वादळी वाऱ्यासह खूप मोठा पाऊस झाला अशा प्रकारची माहिती मिळते. त्याबद्दलची नेमकी काय माहिती आहे? नक्कीच, कारण आज दुपारपासून वादळी वारा आणि विजांच्या कडकडासह अवकाळी पावसाला सुरुवात झाली होती. त्यामध्ये गारांचा मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. महत्वाची बाब म्हणजे मानोरा तालुक्यातील जे चिखली गाव आहे त्या ठिकाणी एक विवाह सोहळा पार पडत होता. नेमकंच लग्न लागलं आणि त्यानंतर वऱ्हाडी जेवायला बसणार एवढ्यातच गारांचा पाऊस त्या ठिकाणी सुरू झाला. एकच तारंबळ त्या ठिकाणी उडाली. सर्व पाहुण्यांना सैरावैरा धावायचं काम पडलं आणि अक्षरशः जो मंडप त्या ठिकाणी विवाह सोहळ्यासाठी टाकला होता हा पूर्णतः जमीनदोस्त झाला होता आणि त्यावर पूर्णतः गारांचा पाऊस त्या ठिकाणी साचला होता. त्यामुळं सामान्य जनमानसांच्याही जीवनावर या वादळी वाऱ्याचा आणि या अवकाळी पावसाचा मोठा परिणाम पडत आहे. तर ज्या गारा पडलेल्या आहेत ह्या एवढ्या भीषण होत्या की अक्षरशः लोकांच्या घरावर जे टीन आहेत याला छिद्र पडले होते. एवढे भीषण या गारा पडल्या होत्या. तर बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे रस्त्यावरती झाडं सुद्धा कोलमून पडली होती. त्यामुळे बहुतांश मार्ग हे काही वेळासाठी बंद सुद्धा झाले होते आणि जे काही पुरं असतील, जे काही छोटे मोठे पुलं होते त्यांना सुद्धा पूर आल्याचं पाहायला या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचं, जनसामान्यांचं सुद्धा जीवन या अवकाळी पावसामुळे कुठेतरी संकटात सापडलेलं आहे असं म्हणण्यास वावगं ठरणार नाही. कारण नक्कीच पंकज, केवळ शेतकऱ्यांचंच नाही तर सामान्य माणसाचं देखील जनजीवन या अवकाळी पावसासह झालेल्या वादळी वाऱ्यासह गारपिटीमुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं. मी पुन्हा एकदा अक्षयकडे जाणार आहे. अक्षय, खरं तर वादळी वाऱ्यासह पाऊस झाला यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. शेतकरी संकटात सापडला. शेतकऱ्यांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत? गेल्या वेळी जो पाऊस झाला होता यामध्ये विजा देखील बऱ्याच ठिकाणी पडलेल्या होत्या आणि या विजामध्ये शेतकऱ्यांचे जे जनावर आहेत ते जनावरे देखील होळहोळ मुखी पडले होते. बऱ्याच शेतकऱ्यांनी जो जनावरांसाठीचा जो चारा असतो तो चारा देखील शेतामध्ये ठेवलेला होता. मात्र अवकाळी पावसामुळे तो संपूर्ण चारा देखील या पाण्यासोबत वाहून गेलेला आहे आणि शेतकरी जो असेल तो यावेळेला जो उन्हाळी पिकं असतात ते पिकं काढणीला आलेली आहे. ज्या शेतकरी उशिरा जो गहू पेरला जातो तो गहू देखील काढणीला आलेला आहे. फुलांच्या बागा असेल किंवा फळबाग असेल याचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. कारण गेल्या वेळेस जो दोनदा पाऊस झाला या पावसामध्ये वर्धा जिल्ह्यात मोठं नुकसान झालेलं होतं. मात्र त्यांना त्यांच्या बांधावर जाऊन अद्यापही पंचनामे देखील झालेले नाही आहे. त्यामुळे आता परत एकदा अवकाळीचे सावट या शेतकऱ्यांवर आल्याने शेतकरी हा संकटात सापडला आहे. त्यामुळे शेतकरी राज्य सरकारकडे वारंवार विनंती करतोय की लगेच आम्हाला जी आहे ती नुकसान भरपाईची मदत जाहीर करण्यात यावी, जेणेकरून आमचं जे नुकसान झालं आहे ते नुकसान भरून यायला पाहिजे. कारण नक्कीच अक्षय, यावेळी शेतकऱ्यांकडनं नुकसान भरपाई देण्यात यावी अशा प्रकारची मागणी करण्यात येते. मी पुन्हा एकदा पंकजकडे जाणार आहे. पंकज, नेमकं या अवकाळी पावसामुळे नुकसान झालं आहे. साधारणतः किती तास पावसाने झोडपलेलं या वाशिमच्या भागामध्ये? कारण आज दुपारपासूनच हा पाऊस सुरू झालेला आहे. जवळपास 3 ते 4 तास मानोरा तालुक्यामध्ये पाऊस झाला. त्यानंतर वाशिम शहरामध्ये सुद्धा पाऊस झाला आणि मालेगाव तालुक्यातील काही गावांमध्ये सुद्धा पाऊस झाला. मात्र वाशिम आणि मालेगावमध्ये जास्त नुकसान जरी आताच्या पावसामुळे झालेलं नसलं, मात्र याआधी जो काही पाऊस झाला होता, ज्यावेळेस मुख्यमंत्री अयोध्या दौऱ्यावरती होते त्यावेळेस जो पाऊस झाला होता त्यावेळेस त्यांनी कर्मचाऱ्यांना आणि पंकज, या पावसामुळे खरं तर शेतकऱ्यांचं आणि जनसामान्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. दोघांचंही खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीसाठी.